XDM डाउनलोड मॅनेजर इन्स्टॉल करण्यासाठी सर्वप्रथम तुमचं ब्राउझर ओपन करा. ब्राउझरमध्ये टाईप करा XDM. टाईप केल्यानंतर गुगलवर सर्वप्रथम जी लिंक तुम्हाला दिसेल त्यावर क्लिक करा. त्या लिंक उघडा. त्या लिंकमध्ये डाउनलोड बटनवर क्लिक करा. ओके, डाउनलोड बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या संगणकाच्या ऑपरेटिंग सिस्टीमनुसार तुम्हाला इथे खूप सारे वर्जन दिसतील. त्याच्यामध्ये आपली विंडोज आहे, तर विंडोजवर MSI इन्स्टॉलरवर क्लिक करा. MSI इन्स्टॉलरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेव्ह फाईल करण्यासाठी विचारेल ब्राउझर, तर सेव्ह करा. आता ही XDMची फाईल आपल्या संगणकामध्ये डाउनलोड केल्या जाईल. ओके, डाउनलोड झाली आहे. तर आता यावर क्लिक करून तुम्ही हे सेटअप चालू करू शकता. क्लिक करा, परमिशन द्या सगळ्या. ओके, XDM इन्स्टॉलेशन चालू झालेलं आहे. ओके, काही वेळ लागेल यासाठी XDMचे इन्स्टॉलेशन पूर्ण होईल. ओके, XDM पूर्णपणे इन्स्टॉल झालेलं आहे. डेस्कटॉपवर आलेल्या एक्स्ट्रीम डाउनलोड मॅनेजर ॲपला ओपन करा. ओके, ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं ब्राउझर सपोर्ट इन्स्टॉल करायचं आहे. त्यासाठी टूल्समध्ये जाऊन ब्राउझर मॉनिटरिंगवर क्लिक करा. तुमचा ब्राउझर समोरच्या बटनावर क्लिक करा. इन माय केस मोझिला फायरफॉक्स आहे ते. इन्स्टॉल ॲडॉनवर क्लिक करणार आहे मी आता. ओके, त्यानंतर कॉपी URL. ब्राउझरनुसार हे वेगवेगळे प्रकार असू शकतात, तर कोणतेही ब्राउझर उघडा, त्याच्यामध्ये आपण कॉपी केलेली लिंक पेस्ट करा. एंटर करा. ओके, आता तुम्हाला इथे एक्सटेन्शनची साईट दिसेल. एक्सटेन्शनची साईटवर तुम्हाला हे एक्सटेन्शन तुमच्या ब्राउझरमध्ये इन्स्टॉल करायचे. त्यासाठी ॲड फायरफॉक्सवर क्लिक करा. परमिशन द्या सगळ्या. ओके, गॉट इट. तुमचा आता ॲड ऑन इन्स्टॉल झालेला आहे. तर हे तुम्ही कुठेही वापरू शकता. ओके, XDM यूट्यूबवरनं व्हिडिओसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. एक्झाम्पल, यूट्यूबवर जाऊन तुम्हाला एक व्हिडिओ चालू करायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला डाउनलोड व्हिडिओ नावाचं बटन आलेलं दिसेल, ज्यावर क्लिक करून तुम्हाला आवडणारा व्हिडिओ डाउनलोड करू शकता. IDMला एक बेस्ट अल्टरनेटिव्ह आहे, फ्री आणि ओपन सोर्स असा XDM.